कोरोना पाठोपाठ आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्युकर मायकोसिस रुग्णांची संख्या वेगाने वाढू लागली आहे. सीपीआरमध्ये सर्वात जास्त म्हणजे 78 रुग्ण उपचार घेत आहेत, त्यापैकी 36 जणांवर शस्त्रक्रिया केल्या आहेत. या रुग्णालयात म्युकर मायकोसिस वॉर्ड स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच 2 रुग्ण पूर्णपणे बरे झाल्यानं त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. म्युकर मायकोसिस उपचारासाठी सीपीआरला जिल्हा प्रशासनाकडून 52 लाख रुपयांचा अतिरिक्त निधी मिळाला आहे, त्यामुळे आता दररोज 4 शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत अशी माहिती नाक कान घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यात अजूनही कोरोना रुग्णांची संख्या वाढतीय, त्यात भर म्हणून म्युकर मायकोसिस आजारानं डोकं वर काढलंय. कोरोना होऊन गेलेल्या आणि मधुमेह असलेल्या रुग्णांना म्युकर मायकोसिसची सर्वाधिक झळ बसू शकते. जिल्ह्यात आजवर म्युकर मायकोसिसचे 136 रुग्ण आढळले असून आत्तापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय तर 21 जण बरे झाले आहेत. सर्वात जास्त म्हणजे 91 रुग्ण एकट्या सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल झाले होते, त्यापैकी 36 जणांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. एकाचा मृत्यू झालाय तर सध्या 78 रुग्ण उपचार घेत आहेत. सीपीआरमध्ये म्युकर मायकोसिस रुग्णांना एम्पिटेरेसिन बी हे इंजेक्शन मोफत दिलं जात आहे, शिवाय शस्त्रक्रियाही मोफत होत असल्यानं म्युकर मायकोसिसच्या उपचारासाठी रुग्णांची सीपीआरला पहिली पसंती मिळतीये. पण आता बेड शिल्लक नसल्यानं सीपीआरचा म्युकर मायकोसिसचा वॉर्ड फुल झालाय. वॉर्ड सुरू झाल्यापासून यशस्वी उपचार घेतलेल्या पहिल्या 2 रुग्णांना आज डिस्चार्ज देण्यात आला. सीपीआरमध्ये ॲडमिट झालो, इथे एम्पोटेरिसिन बी इंजेक्शन्स घेतले, त्यानंतर माझा आता म्युकर मायकोसिस थोडं कवर झालेलं आहे ऑलमोस्ट, आणि आज माझा डिस्चार्ज आहे. त्यामध्ये मला त्रास होत होता की इथे स्वेलिंग आलं होतं आणि माझे वरचे दात आहेत ते दुखत होते. मग यामध्ये ऑपरेशन केल्यानंतरनं इंजेक्शन दिलं, अँटीफंगल इंजेक्शन्स दिल्यानंतरनं माझा त्रास कमी आलेला आहे. सीपीआरमध्ये दररोज म्युकर मायकोसिसच्या 2 रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येत होती, पण जिल्हा प्रशासनानं सीपीआरच्या म्युकर मायकोसिस उपचारासाठी आणि शस्त्रक्रियेसाठी 52 लाख रुपयांचा अतिरिक्त निधी दिलाय, त्यामुळं आता सीपीआरमध्ये दररोज 4 शस्त्रक्रिया केल्या जाणार असल्याचं नाक कान घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे यांनी सांगितलं. आतापर्यंत गेले 3 आठवड्यापासून हा आमचा वॉर्ड चालू झालेला आहे म्युकर मायकोसिसचा. 1, 2, 3, 4 वॉर्ड आम्ही केलेले आहेत. सध्या 76 पेशंट सीपीआर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, त्यापैकी 34 पेशंटचे ऑपरेशन काल अखेर झालेले आहेत. आज पण 2 पेशंटचे ऑपरेशन आम्ही पोस्ट केलेले आहेत, त्यांचे पण ऑपरेशन तर होत आहेत. आता जे आम्ही ऑपरेशन केलेले पेशंट त्यांची प्रकृती एकदम चांगली आहे. आता पहिला पेशंट आम्ही आज डिस्चार्ज करत आहोत, तो एकदम चांगला झालेला आहे, त्याची तब्येत चांगली आहे आणि तो रुग्ण बरा होऊन आम्ही त्याला डिस्चार्ज देतो. म्युकर मायकोसिसच्या रुग्णांना लागणाऱ्या एम्पिटेरिसिन बी या इंजेक्शनचा तुटवडा भासत असून गेले 3 दिवस सीपीआरमधील रुग्णांना हे इंजेक्शन मिळालेलं नाही, मात्र आज इंजेक्शनऐवजी सिरप उपलब्ध झालं असून अत्यावश्यक रुग्णांना ते दिलं जाणार आहे असंही यावेळी सांगण्यात आलं. एम्पिटेरिसिन बी या इंजेक्शनच्या उपलब्धतेसाठी जिल्ह्यातील मंत्री आणि लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.